वय कुठलंही असो, आपला वाढदिवस खास असावा असं प्रत्येकाला वाटतं। मात्र श्रीजा मंदार मिस्त्री या मुलीचा पहिला वाढदिवस जरा वेगळा ठरलाय। तो नेमका कसा पाहूया। वाढदिवस म्हटला की सेलिब्रेशन आलं। त्यात मुलांचा वाढदिवस आणि तो पहिला असेल तर विचारूच नका। घरातील वडीलधारी मंडळी अगदी महिनाभरापासून प्लॅनिंग करतात। मुलांचे ड्रेस, स्पेशल केक, पार्टीची थीम आणि गिफ्ट अशा सगळ्याच बारीक सारीक गोष्टींचा विचार केला जातो। हल्ली तर वाढदिवस साजरे करण्याचे वेगवेगळे ट्रेंड आहेत। मात्र सावंतवाडी माडखोल येथील श्रीजा मंदार मिस्त्री या चिमुकलीचा वाढदिवस थोडा वेगळा ठरला। तिचे वडील मंदार मिस्त्री यांच्या संकल्पनेतून वेगळ्या थाटणीचा पण पारंपरिकतेची कास धरत हा वाढदिवस साजरा करण्यात आला। या निमित्तानं गौरव महाराष्ट्राचा फेम सागर मिस्त्री यांच्या स्वरसागर या संगीत मैफिलीचं आयोजन करण्यात आलं होतं। यामागचा उद्देश सांगताना ते म्हणतात, नमस्कार, मी मंदार सत्यान मिस्त्री। सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा। तसेच कोकण सात वाहिनीचे पण मनापासून आभार। दिनांक 30 ऑगस्ट 2025 रोजी माझी कन्या श्रीजा मंदार मिस्त्री हिच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त आमचे लाडके बंधू गौरव महाराष्ट्राचा फेम सागर मिस्त्री यांचा स्वरसागर या संगीत मैफिलीचे आम्ही आयोजन केले होते। तर जेणेकरून आपण असं बघतोय की वाढदिवस असला की साधारण पार्टी वगैरे करणं हा एक नवीन ट्रेंड सेट झाला आहे। तर त्याला किंचितसा बदल देऊन आपण लहान वयातच मुलांना संगीताची आवड कशी निर्माण होईल, तर त्या दृष्टिकोनातून आपण या कार्यक्रमाचे आयोजन केले होते। तर सर्व रसिकांनी या कार्यक्रमाचा आनंद लुटला, त्यामुळे सर्वांचे मनापासून आभार। पुन्हा एकदा कोकण सात वाहिनीचे सुद्धा मनापासून आभार। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।